पाया पडू द्या आता होय आता पुढे नाही इकडे बघा कोण आलंय फोन लावलं तर खरवसच्या वड्या होत्या ऍक्च्युली यावेळेस सुंट वड्याचे लाडू आहेत सगळं हेल्दी असतं सासूबाई पडू दे उतरवून घ्या तर यस रेडी झाली आहे मी पाहू शकताय ही आईंची साडी आहे आणि ब्लाऊज इथंच मी स्टिच केलंय त्या दिवशी घेतले होते ना 2-3 ब्लाऊज त्यातलीच आहे आई छान वाटेल ही साडी आई जाऊन येत होत आम्ही तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हळदी कुंकाला जायचंय आणि हे सोबत येतात माझ्या कारण सोबत आता कोणी नाहीये स्वतःसाठी आम्ही बघा कशावर जाणार आहोत साडी कशी वाटेल छान एक नंबर खरं चेहऱ्यावरनं तर वेगळंच काय तर वाटेल चला आपण XL100 वर जाऊया आपण एक्सप्रेशन सुंदर काढले रांगोळी कालपासून जपून ठेवले काय होतं काय करायचं ते सांगायचं बरोबर ते लय महत्वाचं आहे जे आहे त्यापासून कोणाला जाऊ दिली तरी मांजरांनी शिपूट छान मस्त राहिली टिकली येता जाता तिकडे आधी आजीचे खायचं आता मॅच झालाय गावामध्ये आता मस्त हो पूर्ण गावात फिरते आता तो नाही मी खाते बाबा आजीने माझं खाल्ले नाही म्हणून मी मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या कृष्णाला अरे बापरे खराब झालास का त्रास एकले चालू झाले तब्येती कृष्णाची पहिली भेट आहे वर्षा बाय भेटल्यानंतर बघा मी पाहिजे असं सगळे मुलं ओळख करतात तसं आहे बरे बाळा का माहिती का ते ना तीळ जे अरे ते हलवा आहे पण मुळात ना ते सुरुवातीपासून तीळ आणि गुळ असं असतं म्हणजे आता त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन येऊन ते साखरेचे हलवा बनवायला छान अट्रॅक्टिव्ह दिसावं म्हणून काही जणांना गुळ पाहायला पण आवडत नाही पण तो खायला खूप हेल्दी असतो आणि तीळ आणि गुळ खाल्ल्यानंतर म्हणजे या थंडीच्या दिवसात तीळ आणि गुळाने उष्णता वाढते आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते आणि थंडीमध्ये उष्णतेची उभ्याची गरज असते ना त्यामुळे ते सायंटिफिकली खावं पण असं खाणार नाहीत म्हणून संक्रांतीचं त्याला हे दिले सणाचं रूप दिले निमित्तानं एकमेकाला भेटतील आणि तिळासारखी माया आणि गुळासारखी गोडी नात्यामध्ये निर्माण व्हावी यासाठी तिळगुळ दिले त्याला ना डोराळ्याच्या आजीची आठवण येते फेस कट यांचं आणि आमच्या आईचं सिमिलर वाटतं बरंच ओळखतोय की मी इकडे यायचो ना खेळायला वगैरे लहानपणी सारखं यायचो ना ओळख आहे मग चांगली लहानपणी बघितली असं ना असं श्री एवढा आहे असं
फोटोतून थोडी आयडिया आली थोडा खाना खाओ उसको बच्चे गोली को पकड़ पड़े पड़े मारते उधर क्यों जाते बीच में इधर लो काकींचं नेहमी स्पेशल असतं. गेल्या वेळेस खरवस होता, त्यावेळेस खरवसच्या वड्या होत्या ऍक्च्युली, त्यावेळेस सुंटवड्याचे लाडू आहेत. सगळं हेल्दी हेल्दी असतं. आणि नक्की तुम्हीच बनवलेलं असतं. आजीकडे जा बाळा. कंपल्सरी असतात. तिकडे नाही आहेत पश्चिम महाराष्ट्रात नाही का? हे तुला ते छान गिफ्ट माझ्या नको दोघी हो 11 मध्ये. गिफ्ट जास्त मॅचिंगचा विचार नाही करत, पण पण तुला कसं वाटलं भेटून? खूप छान. म्हणजे मी सांगते की सगळी मनावर आलेली थोडीफार जी मळम असते ना ती फ्लॅश आउट झाली असं वाटतंय. आणि इथून पाय निघत नाहीत बरं का खऱ्या अर्थानं. पण आता कसं आहे माहिती का, किती जरी आम्ही बोललो ना, म्हणजे मोस्टली दुसरी तिसरीच वेळ आहे भेटायची, पण किती बोललो तरी कमी. आणि किस्से एवढे जास्त आहेत लगेच बॉन्ड जुळतोय. त्यामुळे असं लगेच जावं असं वाटत नाही, पण आता काही मर्यादा असतात. आणि सायंकाळ झाली, आई पण घरी वाटत जावं लागणार. नंतर आठवी येतात आणि खूप छान. म्हणजे कधी पण आईला माझ्या भेटल्यानंतर जी फिलिंग येते ना ती काकीच्या गळ्याला पडल्यास येते. त्यामुळे आहेच. आणि काहीतरी काय शेवटच एक आदर्श कुटुंब आहे आमच्या गावातलं. आणि आमच्या दोघींचं एज पण सेवच आहे, कारण मस्त वाटलं. आणि परत आणखी येऊ. चलो भेटायला म्हणून स्वयंपाक पण केले नाही, रांगोळी काढून मोडू दिली नाही. तरी आमची एक मांजरी आहे, तिने शेपटाने जरा केलं. मी म्हणलं अगं तुझी रांगोळी मोडली मांजरी. आमच्या आधी तिची एवढी प्रिय आहे, काय म्हणते तू तिला दुश्मन असतात तिची एवढी प्रिय ती मांजरी. होय मस्त केली खरं, रांगोळी छान आहे. खूप छान. तुमच्या मनावर दृष्ट होते. कसं काय माहित झालं तुम्हाला? कारण काल रात्रीच झालेलं आहे. हो रात्री झालेलं. रात्री अशी ताप होती नाही ला. पाया पडून द्यायचे. त्यापेक्षा असं करा ना, ते आताच कुठे गेलं अरे बाळा काय हळदी कुंकाचा दिवस आहे. इकडं तिकडं तिकडं साडी छान दिसायची. मग आमच्याकडे कंपल्सरी चुडे असतातच असतात. आणि म्हणजे सुवासिनीला वाण देताना चुडे असतातच. बऱ्याच भागामध्ये नाहीयेत, पण वस्तू तर देतात सोबत चुडे पण देतात. जोडी आपके पास इन सारे प्रोजेक्ट्स की जानकारी तो पहले से ही है और बजट्स भी. मुझे लगता है कि पहले आपको प्रोजेक्ट पर ध्यान देना चाहिए. सासूबाई पडू दे. साडी तर घालायचं होतं. माझे कसले विमे मला चांगलं वाटतंय कविता. पडू दे की
आता ताई तुमच्या आता तू काय की माय कुठे वर फोटो काढायचा तरी भाई असतात तर ते तिथं होते ते त्यामुळे काय टेन्शन पण इकडं सगळीकडे कुठं फिरतात बसवायचे म्हणताय ते स्पीड आहे एकदम तुम्ही बघितलं असेल भरपूर ब्लॉग मध्ये काय म्हणता होता तुम्ही यांना आणि महाराज सगळ्यांना चुडे बसवले तुम्ही बसलो तर बघा मस्तपैकी पाटल्या बसवतात आणि कलर पण छान आहे म्हणजे वेगळा आहे ना गुलाबी भारी वाटते हे बघा चला आणखी भरपूर ठिकाणी जायचंय हे करावं जमू द्या जमल की का लिकूर बिना जोड्यात जन्मले का होय बरं आहे छान केलं की इकडं व्हिडिओ चालू आहे बघा. वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात लुटायला तुम्ही काय दिलं ते कमेंट बॉक्स मध्ये मला नक्की सांगा बरं का आमच्याकडे गावाकडे म्हणजे हळदी कुंकू ज्या दिवशी आपले संक्रांत असते ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशी असं करतात शहरी भागात तर सप्तमीपर्यंत असतं तर बघू आता आपलं कधी ठेवायचं ते तर चला आली आम्ही आता घरी आणि इकडे बघा कोण आलंय फोन लावलं तर फोन उचलायला नाही अहो तिकडे बाहेर होतो त्या बायांकडे तर सुमित इज बॅक आणि गिरजाताई पण आलेल्या आहेत तर काय चाललं ताई पाया पडू द्या शहर मला तिळगुळ आणणीच झाला ना काय नाही सोमारा बरं तिळा आहे का नाही फक्त हवा का नाही तिळाला नाही तिळ घालून का जरा पाया पडू द्या आता होय आता पूर्वी उद्या नाही गेलं वाटतंय पायाचं पडून घेतलं तिचा सुंदर असा पतंग आणला मी भाऊला दिला होता आजी आता आजीसाठी ह्या दोघात किती साम्य आहे बघा सारखं चिडवते हे जेव्हा बोलतात तेव्हा गिरजात सारखंच बोलतात सख्या म्हणजे सख्खी बहीण चार दिवस वर्षाला घेऊन ते पडून घेत नाहीत ते मग तिकडं ती बहीण रुसली काही नाही म्हणून प्रॉमिस केलं ताईंनी की उद्या येणार हॅलो येणार तर या म्हणतात ना फोन आणि गुचलेत आणि आम्ही जर गेलो ना त्यांच्या वेळेनुसार आधी पाचच्या पुढे नाही आताच गेलो मला काय माहिती स्वप्न पडले होय शाळाचा दररोज मग येतच नाही माघारी फिरे कोंबड्याचे पिल्ले म्हणलं की
त्यामध्ये दाबावामध्ये एक कोंबडं घेऊन तू मध्ये कानामध्ये बाहेर लांब लांब पडला श्री पाया शेवटी. चालू तरी हो हो हो. आपल्याकडे 1-2 दिवसातच उरकतं काय की नाही 8 दिवस चालते आता चालतंय का? मग आहे उद्या आपल्याला चान्स. एन्जॉय करायचं मस्त आहे बटरफ्लाय. श्री आता म्हणणार ही माझीच आहे. काढ फोटो आहे. आले मी आता घरी आणि बघा जेंट्स लोकांचे जेवण चाललेले आहेत. सुमित पण वापस आले. सगळेजण म्हणत होते की सुमित कुठे गेले 2 दिवस. तर तिकडे गेले होते वाडीला. आज गिरजाताई सोबत आले आणि मस्त आमचं जेवण चालू आहे. मला जेवण मला करायला सोडून जेवतात बघा आणि म्हणे कसं माहितीये का, भाऊंना भूक लागली होती त्याच्यामुळे आईने वाढलं, त्यामुळे मग समजू शकते मी समजू शकते. समजदार आहेस. जस्ट जोक केला असंच. तिळगुळ खाल्ले आज भरपूर त्यामुळे भूक तितकी नाही. चला आता. आणि आधी तर चला माझी तर पण मग लिस्ट काढा आता. बरं आधी तुमचीच काढा. नाही, आई माझी नक्की लिस्ट काढणार, तर नाही तर टेस्ट झाल्यावर अंग दुखते त्याच्यावर ओळखावं हा. चला आता जेवण करून घेत होतो आम्ही आणि भाऊ लागतं.